सगळ्यांना स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्याची वेफर। तर तुम्हाला मी इथे साहित्य दाखवत आहे। धुवून घेतलेली केळी आहेत, तेल आहे, मीठ, पाणी। तर ही केळी आपण आपल्या घरच्या केळीवरची केळी काढून घेतलेली आहेत। व प्रथम आपण केळी सोलून घेणार आहोत। तर अशा प्रकारे केळी सोलायची आहेत। ह्या प्रकारे सर्व केळी सोलून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे आपली सर्व केळी आता सोलून झालेले आहेत। आता आपण त्याच्या स्लाइस करून घेऊया। अशा प्रकारे सर्व केळ्यांच्या स्लाइस करून घेऊया। तर अशा प्रकारे आपल्या स्लाइस बनवून झालेल्या आहेत। तर मी गोल पद्धतीने आणि लांब पद्धतीने स्लाइस केलेले आहेत। तुम्हाला जशा आवडतील तशा प्रकारे तुम्ही बनवू शकता। तर गाईज आता आपण सर्वप्रथम कढईत तेल टाकून घेऊया। तर आता आपण एकीकडे तेल गरम करत ठेवलं आहे। आता आपण पुढची प्रोसेस बघूया। तर आपल्याला मिठामध्ये पाणी ऍड करायचं आहे। आणि मीठ पाणी तयार करून घ्यायचे। अशा प्रकारे आपलं तेल आता गरम झालेलं आहे। आपण आता त्या बनवलेल्या स्लाइस तेलामध्ये सोडूया। आता आपण मीठ पाणी बनवलेलं त्यात टाकून घेऊया। तर आता आपल्या स्लाइस झालेल्या आहेत, आता काढून घेऊया। आता आपण गोल पद्धतीच्या स्लाइस टाकून घेणार आहोत। तर अशा प्रकारे आपले केळ्याची वेफर रेडी आहे। तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्स फॉर वॉचिंग।